महिलांना राजकारणात संधी दिल्यानंतर त्या विकासाचा आलेख कसा उंचावतात याचं उदाहरण म्हणजे आंबाडे गावाचं उदाहरण सांगता येईल. तरुण उच्च शिक्षित आणि समाजासाठी काम करण्याची प्रचंड इच्छाशक्ती असलेलं नाव म्हणजे कविता खोपडे. ग्रामपंचायतीच्या कारभारात सक्रिय होण्यापूर्वीच कविता खोपडे समाजकारणात रमल्या. यातून बचत गटांची नोंदणी, त्यातून महिलांना छोट्या छोट्या व्यवसायांसाठी प्रशिक्षण, शासकीय योजनांमधून महिलांना कर्ज उपलब्ध व्हावं यासाठी प्रयत्न, अशी अनेक कामं कविता खोपडे करतायत. बचत गटाच्या माध्यमातून काम करताना कविता खोपडे यांनी गावाचा सर्वे केला. यातून त्यांना ग्रामस्थांच्या विविध समस्यांचे आकलन झाले. गावातील रस्त्यांची झालेली चाळण, शाळांची दुरावस्था, गावात नसलेली ग्रामपंचायत कार्यालयाची इमारत, या विविध समस्यांबाबत त्यांनी पती मनोज खोपडे यांच्याशी चर्चा केली. कविता खोपडे आणि त्यांचे पती मनोज खोपडे यांनी या समस्या सोडवून गावचा कायापालट करण्याचा निर्धार केला. या इच्छाशक्तीतूनच गावातील अंतर्गत रस्त्यांचे काँक्रीटीकरण, बंदिस्त गटारे, शाळेच्या इमारतीची दुरुस्ती, सुशोभीकरण, पक्की स्मशानभूमी, ग्रामपंचायत कार्यालय, अंगणवाडी उभारण्यासाठी निधी, गावच्या मुख्य रस्त्यावर पुलाचं बांधकाम, अशी अनेक भरीव कामं कविता खोपडे यांनी सरपंच पदाच्या कार्यकाळात मार्गी लावली. पिण्याच्या पाण्याची समस्या कायमस्वरूपी सुटावी, पिण्याचं शुद्ध पाणी दारोदारी नळामधून वितरित करता यावं, यातून महिलांची पायपीट थांबावी, पाण्यातून पसरणाऱ्या आरोग्यविषयक समस्या दूर व्हाव्या यासाठी जलजीवन योजनेतून निधी मंजूर करून घेऊन पिण्याचं शुद्ध पाणी उपलब्ध करून देण्याचं काम माजी सरपंच कविता खोपडे यांनी केलं. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा. प्रायोजक शुद्ध आयुर्वेद चूर्ण दूध कांडी, द कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड आणि मुकुंद इंजिनियर्स. नमस्ते, मी कविता मनोज खोपडे, राहणार आंबाडे. मी माझ्या सामाजिक कार्याला सुरुवात बचत गटामार्फत केली. बचत गटामध्ये मी काम करत असताना मी गावामध्ये 20 बचत गट ओपन केले व ते बचत गट ऑनलाईन केले. आणि हे करत असतानाच मला बचत गटामार्फतच मला ऑनलाईन गावातील सर्वे करण्याची संधी मिळाली. आणि मी माझ्या आंबाडे गाव, तसेच माझा कोळेवाडी आदिवासी पाडा, इथे जाऊन मी सर्वे केला. त्या सर्वे करत असताना मला गावामध्ये रस्ते नाही आहेत, रस्त्यांची अवस्था खूप वाईट आहे, तसेच त्याप्रमाणे गावामध्ये शासकीय इमारती नाही आहेत. गावातील शाळेची इमारतही व्यवस्थित नाही आहे. तसेच गावामध्ये पाण्याची सोय व्यवस्थित नाही आहे, आरोग्य सुविधा नाही आहेत. या सगळ्या गोष्टी माझ्या निदर्शनास आल्या. आणि या समस्यांचे आपल्याला कसे निराकरण करता येईल किंवा कशा सोडवता येईल याचा विचार मी करू लागले. आणि तोच विचार करत असताना मला 2021 माझी सरपंचपदी निवड झाल्यानंतर गावामध्ये सर्वे केला होता मी बचत गटातून. त्यातून मला ज्या समस्या जाणवल्या होत्या किंवा बघायला मिळाल्या होत्या, त्या समस्या कशा सोडवता येईल याचा मी माझ्या मिस्टरांशी चर्चा केली. त्यातून त्यांनी मला गायडन्स दिला व साथ दिली. आणि त्या समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न केला. त्या समस्या सोडवत असताना गावातील रस्ते, ह्या रस्त्यांसाठी भरघोस निधी उपलब्ध करून आणला व गावामध्ये ज्या काही गल्ली असतील किंवा मुख्य रस्ते असतील, हे सर्व रस्ते आम्ही सिमेंट काँक्रीटीकरण करून घेतले. यामुळे गावातील सगळेच रस्ते आमचे सुधारित झाले आहेत व दळणवळणासाठी खूप सोयीचं झालेलं आहे. तसेच आम्ही पानन रस्तेही शेतीसाठी लोकांना जो त्रास होतो इथे पाऊस खूप असल्यामुळे शेती करायला जाताना खूप त्रास होतो, त्यावेळेसही त्यांना तो त्रास होऊ नये म्हणून आम्ही पानन रस्तेही करण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. आणि आता सध्या आमचं एक काम प्रगतीपथावरती आहे पानन रस्त्याचं. तसेच गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालय कुठे आहे,
असं विचारल्यास या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नव्हतं. ते सरपंच पदाच्या कारकिर्दीत कविता खोपडे यांनी शोधलं. ग्रामपंचायत कार्यालय, अंगणवाडी या शासकीय इमारतींसाठी त्यांनी निधी उपलब्ध करून घेत गावावरील ग्रामपंचायत कार्यालय नसण्याचा डाग पुसला. आमच्या गावामध्ये शासकीय इमारती नव्हत्या. ह्या गावामध्ये महिलांची मीटिंग घ्यायची म्हटलं तर आम्हाला महिला मीटिंगसाठी मंदिराशिवाय जागा नव्हती. तर आम्हाला अस्मिता भुवन बांधता यावं, आमच्या लहान उद्याचं जे भविष्य आहे, जी आमची लहान मुलं आहेत की ती आज उद्याचं भविष्य आहे, तर त्यांचं शिक्षण कसं चांगलं होईल त्यासाठी गावामध्ये डिजिटल अंगणवाडी असायला हवी. तसेच गावामध्ये डिजिटल अंगणवाडी असायला हवी म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न केले आणि अंगणवाडीसाठी टी व्ही संच, डिजिटल शिक्षण सुरू केले. आणि असेच अंगणवाडी इमारतही चांगली असायला हवी म्हणून अंगणवाडीसाठी आम्ही 8 लाखाचा असा भरघोस निधी उपलब्ध केला. तसेच ते आमचे कामही अंगणवाडीचे प्रगतीपथावरती चालू आहे आणि आमच्या गावामध्ये अंगणवाडी तयार होईल हे सांगत असताना मला खूप आनंद होतो आहे. तसेच गावामधील महिलांना माहीत नव्हते की गावामध्ये ग्रामपंचायत कोठे आहे आणि हे मला सांगताना खूप वाईट वाटतं की आम्हाला दाखवायलाही नव्हती की इथे आमची ग्रामपंचायत आहे. पण आम्ही जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष रणजितदादा शिवतरे यांच्या माध्यमातून आम्ही ग्रामपंचायतसाठी भरघोस निधी 15 लाख रुपये जिल्हा परिषदेकडून निधी उपलब्ध करून आता आमचे तेही काम पूर्णत्वास आले आहे आणि महिन्याभरातच आमचं अंगणवाडीचं तसेच ग्रामपंचायत इमारतीचं उद्घाटन होईल. तेही मला सांगायला खूप आनंद होत आहे की आमच्या गावामध्ये 2 शासकीय इमारती उभ्या राहिल्या. गावाला मुख्य रस्त्याशी जोडणारा पूल मोडकळीस आलेला. पर्जन्यमान अधिक असलेल्या या गावाला गरज होती भक्कम पुलाची. सरपंच पदावर कार्यरत असताना कविता खोपडे यांनी या पुलासाठी पाठपुरावा केला. निधी मंजूर झाल्यानंतर या पुलाचं बांधकाम सध्या प्रगतीपथावर आहे. गावामध्ये आमचा मेन पुलाची खूप दुरावस्था होती. कारण आमचं भोरला जे दळणवळण होत होतं आंबाडे गावचं ते त्या मेन पुलावरून होत होतं आणि तो पूल डबघाईला आलेला होता. तर त्यावेळेस असं वाटायचं एखादी गाडी त्या पुलावरून गेली तर तो पूल खाली जाईल का काय, अशी भीती सर्व नागरिकांच्या मनात होती. ह्या भीतीचा विचार करून खूप नागरिकांनी आम्हाला ती समस्या सांगितली. त्यांनी सांगत असताना त्याच्या अगोदर ती आम्हाला जाणवत होती पण कोणतीही गोष्ट करण्यासाठी आपल्याला वेळ हवा असतो. आणि जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष रणजितदादा शिवतरे यांच्या माध्यमातून पुलासाठी 36 लाख रुपये असा निधी आम्हाला उपलब्ध झाला. त्यातूनच त्या पुलाचेही काम प्रगतीपथावरती आहे आणि तो पूल पूर्ण होत आहे याचा मला खूप आनंद होत आहे की ती एक काळजी गावाची कमी झाली की आता पावसाळ्याला हे झालं की गाडी गेली तरी तो हलणार नाही असा भक्कम असा पूल आणि छान असा रस्ता दळणवळण करण्यासाठी तयार झालेला आहे. कविता खोपडे आदिवासी पाडा लागून असलेल्या आंबाडे गावामध्ये महिला सबलीकरणाचं काम करत आहेत. महिलांसाठी आधार गटाची निर्मिती, त्यातून महिलांना महिलांसाठी काम करण्याची प्रेरणा देणं, महिलांच्या समस्या जाणून घेणं, त्या सोडवण्याचा प्रयत्न करण्यात येतो. गावामध्ये आंबाडे गावामध्ये महिलांचं बाहेर जाणं खूप कमी आहे. त्यामुळे दळणवळण महिलांचं कमी असल्यामुळे महिलांना खूप समस्यांना तोंड द्यावं लागतं. म्हणजे अगदी त्यांना कोणते दाखले हवे असतील किंवा काय अशी ह्या गोष्टींची माहिती नाही आहे. तर आम्ही बचत गटातून महिला सबलीकरण करण्याचा प्रयत्न केला. तसेच मासूम संस्थेतून मासूम संस्था आमच्या गावामध्ये आणली. मासूम संस्थेतून आम्ही महिलांचा एक आधार गट स्थापन केला. त्यातून 10 महिला आम्ही अशा निवडल्या की त्या गावामध्ये कोणत्याही महिलेला समजा काही तिला प्रॉब्लेम असेल, तिला घरी काही त्रास होत असेल वगैरे, किंवा तिची एखादी समस्या असेल, आर्थिक समस्या असेल, तर ती कशी सोडवता येईल याच्यावरती आम्ही सर्व आधार कार्यकारणी काम करतो आणि त्या महिलेच्या समस्या सोडवतो. त्याचप्रमाणे गावामध्ये बचत गटांची निर्मिती केली. बचत गटांच्या निर्मितीमधून महिलांना
आर्थिक व्यवहारही महिलांना चांगले सुरू करायला मदत झाली. त्याचप्रमाणे महिला एकत्रित येऊ लागल्या, एकत्रित येऊ लागल्या आणि महिलांना एकमेकींच्या समस्या समजून घ्यायला सुरुवात झाली. तर त्यातून महिलांच्या घरातील ज्या काही गरजा आहेत, आर्थिक गरजा, त्या भागवणे शक्य होऊ लागले. कर्ज मिळू लागले बचत गटातून, त्यामुळे महिला लघुउद्योग सुरू करायला सुरुवात केली आणि लघुउद्योगातून गावामध्ये आर्थिक सक्षमीकरणही होऊ लागले. अशा प्रकारे आम्हाला बचत गटातूनही खूप फायदा झाला. त्याचप्रमाणे गावामध्ये महिलांना शक्यतो कोणी असं सांगत नाही पटकन एखादी गोष्ट माहिती हवी असेल तर त्यासाठी आम्ही टॅली लॉमध्ये रजिस्ट्रेशन केलं आणि रजिस्ट्रेशन करून जे सरकारी वकील असतात तर त्यांच्या थ्रू गावामधील महिलांना काही समस्या असतील तर त्या महिलांचे मोबाईल किंवा आधार कार्ड रजिस्ट्रेशन करून त्या महिलांना कशा प्रकारे कायदेविषयक सल्ले देऊ करता येतील याची आम्ही काळजी घेतली आणि त्यांना कायदेविषयक सल्ले देण्याचा प्रयत्न केला. त्यातून महिलांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न. शिक्षण हे वाघिणीचं दूध असल्याचं म्हटलं जातं. गावातील पुढची पिढी असलेल्या विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण मिळावं, स्पर्धेच्या युगात त्यांना स्वतःला सिद्ध करता यावं यासाठी आधुनिक पद्धतीचं शिक्षण गावामध्ये उपलब्ध करून देण्याचं काम कविता खोपडे यांनी केलंय. आमची जिल्हा परिषद शाळा आहे तर जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण आता पाहतो मुलांचं शिक्षण हेच मुलांचं भविष्य आहे. मुलं चांगली शिकली तर आपलं भविष्य पुढचं चांगलं घडेल या उद्देशाने आम्ही प्राथमिक शाळा आंबाडे याच्यावरती भरघोस निधी उपलब्ध केला आणि त्या निधीतून मुलांना कम्प्युटर संच तसेच क्रीडा साहित्य की ज्यातून त्यांचं खेळातूनही आरोग्य चांगले राहील त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यात आली व त्यांना शिक्षणातून खेळातून कसं शिक्षण मिळेल त्याच्यासाठी आम्ही MIT कॉलेजची टीम आणून रंगरंगोटी करून घेतली शाळेवरती. शाळेची जी दुरावस्था होती, पत्रे बदलले, फरशी बदलली, ग्रील केले मुलांना सेफ्टीसाठी, आरोग्य संरक्षण भिंती केल्या, अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळा निधी आणून 30-40 लाखाचा निधी शाळेसाठी आम्ही आणलेला आहे व आमची शाळा कशी आधुनिकतेकडे जाईल याचा विचार करून शाळेची प्रगती करण्यात आलेली आहे. कोरोना महासंकटामुळे जेव्हा संपूर्ण जग थांबलं होतं तेव्हा गोरगरिबांना, वयोवृद्धांना मिळणाऱ्या शासकीय योजनांमधून मिळणारी मदत घरोघरी पोहोचवण्याचं स्तुत्य काम बँक समन्वयक म्हणून कविता खोपडे यांनी केलं. जेव्हा कोरोना काळामध्ये कोरोनाचं संकट आलं त्यावेळेस गावातील लोक बाहेर जाऊ शकत नव्हते, दळणवळण पूर्ण बंद झालेलं होतं. अशा काळामध्ये आम्ही महाराष्ट्र बँक व PDC बँकेचं बँक समन्वयक म्हणून गावामध्ये काम केलं. बँक समन्वयक काम करत असताना लोकांच्या ज्या संजय गांधी निराधार योजना आहे, पेन्शन योजना आहेत किंवा त्यांच्या मुलांनी मुलींनी पाठवलेले जे बँक खाते आहेत, पुस्तकावरती पैसे आहेत, ते काढून आणून त्यांना ते घरपोच नेऊन देण्याचं कार्य आम्ही केलेलं आहे. तसेच कोरोनाच्या ह्या महामारीच्या काळामध्ये लोकांना अन्नधान्य घरपोच नेऊन देण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये परत लोकांना आम्ही स्वतः थर्मामीटर किंवा ऑक्सिमीटर खरेदी केला व सर्वसामान्य लोकांची आम्ही टेस्टिंग केलं. कोणाला ताप आहे, कोणाला सर्दी खोकला आहे, कुणाची ऑक्सिजन लेवल कशी आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही चेक करत राहिलो गावामध्ये आणि तसा फॉलोअप घेऊन नेरे PSC मधून मेडिसिन उपलब्ध करून ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि डॉक्टरांचीही सुविधा त्यांना उपलब्ध करून दिली. तसेच आमचे सासरे रेशनिंग संघटनेचे अध्यक्ष होते लालासाहेब भिकोबा खोपडे, त्यांच्या वारसाहातूनच आम्हाला रेशनिंगच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याचा आम्हाला एक अनुभव आला. कोरोनाच्या काळामध्ये आम्ही लोकांना घरपोच रेशनिंग दिलं. आंबाडे गावामध्ये भरपूर पाऊस असतो त्यामुळे इतर वेळेस खूप पाणी असतं पण उन्हाळ्यामध्ये पाण्याची समस्या जाणवते, तर आमची ती समस्याचे सुद्धा निराकरण झालेले आहे व ती समस्या सुटलेली आहे. तर हे सर्व करत असताना
मला वसंतराव माणिकराव जगताप हे माझे वडील, त्यांच्याकडून हे मला जसं काही बाल कडूच मिळालेलं आहे. आणि मला हे कार्य करत असताना खूप आनंद होतो. पण मला असंही सांगावंसं वाटतं, जरी मला माझ्या वडिलांकडून हे बाळकडू मिळालं आहे, तरी पण हे पुढे अजून घेऊन जाण्यासाठी मला माझे मिस्टर मनोज लालासाहेब खोपडे, जसं आपण म्हणतो एखाद्या पुरुषा पाठीमागे यशस्वी होण्यासाठी एखाद्या स्त्रीचा हात असतो, तसेच एखाद्या महिलेला यशस्वी होण्यासाठी तिच्या पाठीमागे तिच्या पतीचा हात असतो असं मी म्हणेल. माझ्या ह्या यशाला माझ्या मिस्टरांची साथ व हात आहे. सरपंच पदाची संधी मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं करण्याचं काम विकास कामांमधून कविता खोपडे यांनी करून दाखवलंय. निरंतर प्रक्रिया असलेल्या विकासाबाबत कविता खोपडे यांचं विजन देखील त्या सांगतात. याच प्रकारे मला भविष्यातही काम करण्याची इच्छा आहे. त्या कामामध्ये मला महिलांसाठी अस्मिता भवन बांधण्याची इच्छा आहे. त्याचप्रमाणे शेती उपयोगी बंधारे व्हायला हवेत, तसेच आरोग्य चांगलं राहण्यासाठी युवांसाठी जिम असायला हवी, या सर्व गोष्टी करता याव्यात यासाठी मी प्रयत्न करेल व त्या कशा पूर्ण होतील याच्यावरती फोकस करेल.